सरकार काही हालत नाही आणि त्यामुळे मराठी प्रेमी हे वोट बँक मध्ये परिवर्तित झाले पाहिजेत. मराठी प्रेमींची वोट बँक जबरदस्त झाल्याशिवाय सरकारला दणका बसणार नाही. एक लक्षात येतं की या सगळ्या कार्यक्रमांना मिळणारा प्रचंड प्रतिसाद हे बघितल्यावर यावेळी मराठी समाज जागा होत आहे याची चिन्ह सगळीकडे आम्हाला दिसू लागलेली आहेत. आताचा टप्पा आपला जो आहे हा या सगळ्या मराठी प्रेमींचं, या सगळ्या सहानुभूतीचं हे रूपांतर हे मतपेटीत कसं होईल याकडे आमचं पूर्ण लक्ष राहील. आणि त्यामुळे ही गोष्ट निश्चित आहे की एकतर राजभाषा सरकारने केली पाहिजे मराठी, नाहीतर सरकारने खुर्ची सोडली पाहिजे. या दोन्हीपैकी एक पर्याय हा सरकारकडे आहे असं आम्ही सरकारच्या समोर ठेवत आहोत. एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतं की गेले 8 महिने सरकारने मराठीची गळचेपी चालवलेली आहे. काही गोष्टी या गोव्याला पूर्वीपासून माहीत आहेत. गेल्या 13 वर्षाच्या काळात भारतीय जनता पार्टीच्या कारकिर्दीत मराठी शाळा वर्षाला 10 प्रमाणे बंद पडत चाललेले आहेत. 13 वर्ष एखादं सरकार आणि एखादं शिक्षण खातं जर या शाळा व्यवस्थित चालवू शकत नाही एवढी वर्ष करून, तर मग ते नुसतं अकार्यक्षम आहे असं आम्ही नाही म्हणणार. याच्या मागे कट कारस्थान आहे असं आम्हाला वाटतं. त्याचं कारण म्हणजे ज्या मराठीला सहभाषा म्हणून आतापर्यंत हे सरकार सगळ्या मराठी प्रेमींना फसवत आलं, ते सहभाषा हा जो दर्जा आहे हा कसा कुचकामाचा आहे हे याच सरकारने दाखवून दिलं. विशेषतः प्रमोद सावंतचं सरकार आल्याबरोबर सावंतांनी मराठीसाठी एक गोष्ट केली, ती म्हणजे मराठी शाळांना जे 400 रुपये प्रति विद्यार्थी प्रतिमास मिळण्याची योजना होती ती बंद केली सावंत सरकारने आणि मराठीचा गळा आर्थिकदृष्ट्या आवळला. एवढ्यावर न थांबता आतापर्यंत सुमारे 40,000 गोमंतकीय तरुणांचे इंटरव्ह्यूज झालेले आहेत, मुलाखती झालेले आहेत, वेगवेगळ्या हुद्द्यांकरता, पोस्ट करता. त्या मुलाखतींना जी प्रश्नपत्रिका काढण्यात आली त्या प्रश्नपत्रिकेतून मराठीला पूर्णपणे वगळण्यात आलं. म्हणजे मराठीला डिच्चू दिलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या सरकारने. 80 गुण इंग्रजीला दिले. आम्हाला सरकारला विचारायचं आहे की इंग्रजी राजभाषा आहे की काय, अशा पद्धतीचा थाट सगळा हा चालू आहे. कोकणीला 20 गुण दिले आणि मराठीला या सगळ्या प्रश्नपत्रिकेतून स्थान नाही अशी स्थिती भाजपा सरकारने करून ठेवलेली आहे. याचा परिणाम यापुढे असा होणार आहे की मराठी शाळा ज्या अतिशय चांगल्या पद्धतीने चालतात, मी हेडगेवार शाळेचा जे संबंधित आहे, विद्याप्रबोधिनीशी संबंधित आहे, अनेक शाळा ज्या शाळांमध्ये पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक हे शिक्षण मराठीतून दिलं जात होतं आणि हे प्रतिष्ठेचं मानलं जात होतं. ऍडमिशनसाठी प्रचंड गर्दी व्हायची, ऍडमिशन मिळत नाही तशी अवस्था. हेडगेवार शाळेच्या ज्या ठिकठिकाणी शाखा काढल्या 6, या शाखांमध्ये देखील हीच परिस्थिती आहे. सावंत सरकारने मराठीच्या विरोधात मराठीला या इंटरव्ह्यूज मधून, नोकरीमधून मिळण्याच्या शक्यतेतून वगळल्याचा परिणाम आता असा होत आहे असं लक्षात आमच्या येत आहे की पालक असं समजू लागलेले आहेत की आता मराठी शिकून काही फायदा नाही.
मराठी जर आपली मुलं शिकतील तर त्यांना सरकारी नोकऱ्या मिळणार नाहीत. त्यामुळे कोकणी किंवा इंग्रजी याची निवड करताना पालक इंग्रजीचीच करणार. आणि त्यामुळे माध्यम का बदलू नये, तुम्ही बदला असा आग्रह हा काही पालकांनी सुरू केलेला आहे. याचा परिणाम असा होणार आहे, हे सगळं जनतेपर्यंत आम्ही पोचवत आहोत साधार म्हणजे पुराव्यांच्या आधारे. मधले मराठी घेणारे विद्यार्थी त्रिभाषा सूत्र असल्यामुळे हे मराठी बंद होत जातील, कारण शाळा बंद पडत चालल्या सरकारी, आणि 100 शाळा पुढच्या 2 वर्षात बंद पडणार आहेत. त्या शाळांची संख्या म्हणजे एक शिक्षकी शाळा आणि 2, 5, 3 वगैरे अशा संख्या असलेल्या कितीतरी शाळा आज सरकार केवळ दाखवण्याकरता म्हणून चालू ठेवत आहे. तर या शाळा ज्या आहेत या बंद पडतील. हायस्कूल स्तरावर विद्यार्थी मिळणार नाहीत. त्याच्या पुढची अवस्था हायर सेकंडरीला विद्यार्थी मिळणार नाहीत. त्याच्या पुढची अवस्था मराठीचे विभाग जे वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये आहेत हे बंद पडतील. युनिव्हर्सिटी लेवलवरून मराठी ही पूर्णपणे संपवण्याचा सरकारचा डाव आहे असा आमचा आरोप आहे. आणि हे सगळं लोकांपर्यंत पोचवणार आहोत. सरकारने मराठी प्रेमाचे आम्ही सारखेच वागवतो दोन्ही भाषांना म्हणून सांगणारं आडमुठं सरकार, त्याचे सगळे उपद्व्याप मराठी विरोधी जे आहेत हे लोकांसमोर आम्ही येत्या 4-5 महिन्यात मांडणार आहोत. आमचा कयास असा आहे की सरकारने सगळ्या डिमांड्स पूर्ण करून घेतलेल्या आहेत, मागण्या आर्थिक मागच्या अधिवेशनात. त्यामुळे आता कंपल्सरीली आता निवडणुकीपर्यंत जर अधिवेशन घ्यायचं झालं एक नियमाप्रमाणे तर 1 दिवसाचं 2 दिवसाचं अधिवेशन हे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये होईल म्हणून मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. ते तसं होईल असं लक्षात घेऊन आंदोलनाची गती आणि वेग आम्ही वाढवणार आहोत. कोणत्याही परिस्थितीत जे अधिवेशन आता सरकार घेईल त्या अधिवेशनात हा अमेंडमेंट, हा बदल जो आहे कायद्यातला मराठी राजभाषा करण्याकरता, हा बदल सरकारने केलाच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. त्याकरता आता जबाबदार असलेल्या आमदार असतील, मंत्री असतील, पक्षाचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांच्या भेटी या महिनाभरात आम्ही पूर्ण करणार आहोत. म्हणजे त्यांना पूर्ण कल्पना देणार, त्यांना वाव देणार आहोत की जर तुम्ही मराठी राजभाषा केली अन्याय दूर करण्यासाठी तर नक्की भारतीय जनता पार्टीचं सरकार मराठी प्रेमी निवडून देतील. अन्यथा या सरकारवर जनतेला लाथ मारावी लागेल असं म्हणावं लागत आहे. पण सध्या आता फोंडा बायपोल इलेक्शन चालू होत आहे. कन्नडान सुद्धा मॅनिफेस्टो सध्या जाहीर केलाय जो पॉलिटिशियन कॅन्डिडेट्स त्याच्यात तुझी कन्नडान मॅनिफेस्टो काय काय जणांनी हे केलंय नाही. त्याच्या संदर्भात आपली मागणी जी आहे ती फोकस्ड मागणी आहे. ती मागणी म्हणजे मराठी राजभाषा केली पाहिजे. बाकी जे काय आहे हे नंतर पाहता येईल. म्हणजे या फोंड्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही स्टँड घेतलेला नाही आतापर्यंत. सरकारला सवलत दिलेली आहे की आतापर्यंत आम्ही गप्प आहोत, याच्या पुढे गप्प राहणार नाही. कुठलीही इलेक्शन्स वगैरे जर आली याच्या पुढे तर त्याच्यात वोट बँक हा इश्यू जो आहे हा निश्चित येणार. आपण भाजप प्रदेशाध्यक्षांना भेटला असं म्हणाला, त्यांची काय प्रतिक्रिया होती तुम्ही? त्याने ऐकून घेतलं आणि आपण आपल्या सहकाऱ्यांशी बोलू या संदर्भात अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. हे आत्ता प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही जे मांडलेलं आहे की याचे परिणाम 2017 साली पर्रीकरांनी जे निवडणूक लढवली त्याचे 13 जण निवडून आले, 7 जणांना घरी बसावं लागलं. त्याची पुनरावृत्ती होण्याची दाट शक्यता आम्हाला वाटते. त्यामुळे हा केवळ मागणीचा प्रश्न नाही, ती मागणी धसास लावण्यासाठी जे काही करता येईल ते आम्ही करणार. म्हणजे पाडाव करायचा हे निश्चित झाल्यानंतर पाडाव करण्यासाठी जे काही करावं लागेल ते केलं जाईल.
अशा पद्धतीचं आम्ही म्हणजे संबंध आमचे आपसातले चांगले आहेत, परंतु काही गोष्टी स्पष्टपणे ज्या मांडाव्या लागतात त्या आमच्यापैकी सगळ्यांनी, शिष्टमंडळातील सगळ्यांनीच या अध्यक्षांसमोर मांडलेले आहे. जर सरकार तुमची मागणी मान्य करिना सो एज अ फोंडा बायपोल जर पळयत जाल्यार तुमकां अशें दिसता की जर सरकारा बद्दल घडितले जाल्यार तुमकां खंय तरी तेंचे ऑपोजिशन जे आसात तांकां खंय तरी सपोर्ट करूंक जाय. ओपोजिशन नाही, मराठी प्रेमींच्या आधारावर हे सगळं शक्य होणार असा आमचा आत्मविश्वास आहे. त्यामुळे पक्षाने पाहिजे असेल म्हणजे दुर्दैवाने एकही राजकीय पक्ष भाजपवाले तोंड उघडत नाहीत आणि बाकी राहिलेले पक्ष जे आहेत रिंगणात त्यांची सुद्धा मराठी संदर्भातील भूमिका अजून त्यांनी स्पष्ट केलेली नाही आणि आम्हाला वाटतं की ते मराठीच्या विरोधात आहे. पण तो काँग्रेसचा उमेदवार एक वेळी तुमच्याच बरोबर होता. तो उमेदवार हा 3 महिन्यांपुरता गोवा सुरक्षा मंचमध्ये होता, 3 महिने, आणि त्याच्यानंतर त्याने 6 वर्ष ही महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचं काम केलेलं आहे, निष्ठावंत कार्यकर्ता आहे वगैरे सुधीनरावांनीच सांगितलेलं आहे त्यावेळेला. आता अंगावर आल्यानंतर ते बाजूला ढकलणे अशाने चालणार नाही, कारण लोकांच्या माहिती ते पक्क आहे. भाजपकडून सकारात्मक आलाय का तुम्हाला प्रतिसाद? म्हणजे प्रदेश अध्यक्ष सकारात्मक आहेत काय? नाही, सकारात्मक आता काही कळत नाही, त्यांनी चर्चा करू द्यात, म्हणजे अजून विलंब आहे, परंतु त्याच्यामुळे त्याचा परिणाम म्हणजे सौम्य केलं आंदोलन असा होणार नाही. याची तीव्रता सतत वाढत राहील आणि ती सरकार विरोधात जाईल. जोपर्यंत सरकार निश्चित काही आपल्याला सांगत नाही तोपर्यंत हे असं राहील. म्हणजे आतापर्यंतची आमची अशी भूमिका आहे की या सरकारनंच हे काम करावं. आम्ही अजून सरकारच्या विरोधात गेलेलो नाही. समजलं ना, आमचंच सरकार आहे असं आम्ही मानतो. मराठी बहुसंख्येनं असलेल्या या भाजपचं सरकार हे आमचंच आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे ही आमची भूमिका आहे. जर केलं नाही तर आम्हाला नाईलाजानं विरोधात जावं लागेल. सो तुम्ही जे रॅली आता ठरयल्या डिफरंट प्लेसीस तर कितल्या लोकांचे तुम्ही अपेक्षा दवरता की ते जमत असले अशी? साधारण 2000 प्रत्येकी. 2000 प्रत्येक ठिकाणी. आणि या सभा म्हणजे सरांनी सांगितलं ते म्हणजे येण्याची शक्यता या प्रखंडातली आहे, परंतु याच्या पुढेही सभा होऊ शकतात. म्हणजे मागे भारतीय भाषा सुरक्षा मंचच्या वेळेला 8 ठिकाणी सभा झाल्या. सभांचा प्रारंभ झालेला आहे. 2 सभा आता एप्रिलमध्ये, 2 सभा मे मध्ये, हे बाकी वेगवेगळ्या ठिकाणी या सभा होऊ शकतात आणि प्रखरता अधिक वाढायला आपल्याला त्यामुळे मदत होईल. सर, मराठी भाजप पक्षाविरोधात भूमिका घेतली जर तुमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तर मग भाजप सोडून तुमच्याकडे दुसरा कुठला पक्ष तुमच्या नाही पर्यायी? पर्याय नाही. म्हणजे नंतर काय होईल त्याच्याशी आमचं देणं घेणं काही नाही, परंतु मराठीची आश्वासनं देऊन मराठी संबंधी ठराव अधिवेशनात पारित करून विधानसभेत वेगळ्या प्रकारचं बिल आणायचा प्रयत्न केलेली भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे त्याने मराठी संदर्भातली भूमिका आपली त्यावेळेला सत्तेत येण्याच्या अगोदर नक्की केली होती. एकाही पक्षाने आतापर्यंत मराठीला राजभाषा करण्याच्या संदर्भात विषय केलेला नाही.